विक्रमगड तालुक्यातून ब्रेकिंग न्यूज आली आहे. विक्रमगड तालुक्यातल्या पाली विक्रमगड रोडवर कावळे फाटा येथे वाडा विक्रमगड वाडा या एसटी बसचा अपघात झाला आहे. ब्रेक जाम झाल्याने बस रोडच्या कडेला जाऊन झाडांना आदळल्याने बस जागीच थांबली. वाडाच्या दिशेने जात असताना या बसमध्ये 5 ते 6 प्रवासी प्रवास करत होते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. विक्रमगड पाली मार्गावर आज शुक्रवारी सायंकाळी 4:30 दरम्यान कावळे फाटा येथील वळणावर जात असताना बस चालकाने ब्रेक मारला, परंतु बसचे एका बाजूचे लाइनर जाम झाल्याने बस रस्त्याच्या किनाऱ्याकडे सरकली आणि हा अपघात घडला. खरं म्हणजे ही अपघात झालेली बस वाडा एस टी डेपोची असून गेल्या महिन्याभरात डझनभर एस टी बसचे अपघात झालेले आहेत. त्यातच विक्रमगड तालुक्यात आतापर्यंत 5 एस टी बसचे अपघात झालेले समोर आले आहेत. तर वाडा एस टी डेपोचे आतापर्यंत 4 अपघात समोर झालेले आहेत. यामुळे आता कुठेतरी एस टी प्रशासनानेही खिळखिड्या व जुन्या पुराण्या झालेल्या बसने अपघात होत असल्याने गंभीर विचार करून तातडीने योग्य निर्णय घेण्याची गरज आहे. अपघात कसा काय झालाय? म्हणजे कोणी कट वगैरे मारले की काय? कसा काय अपघात झालाय? अपघात कसा काय झालाय म्हणजे नेमकी? अच्छा, आता वाढायला जात होता, ब्रेक लागला नाही म्हणून गाडी साईडला झाली. अच्छा, ब्रेकचा प्रॉब्लेम झालाय का? रस्ता एकदम गुलगुलीत आहे, त्याच्यात ब्रेक लागला नाही. ब्रेक लावायचा प्रयत्न केला पण लागला नाही, गाडी स्लिप झाली. अच्छा, तुम्ही कुठून येत होते? मी ठाण्यावरून आलो. अच्छा, मोटरसायकलवर? अच्छा, ती मोटरसायकल आहे ती तुमची आहे तिकडे? स्टेअरिंग पण फेल नाहीये, मी आता बघितलं पुन्हा चालू करून बघितलं, स्टेअरिंग पण फेल नाहीये. मग ब्रेक लागला नाही की काय? अच्छा, एक साइडचा ब्रेक लागलाय म्हणून ती गाडी स्लिप झाली का? ओके.